नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार मंडळी, या धकाधकीच्या जीवनात महानगरी मुंबईत सणासुदीची संस्कृती टिकून ठेवली ती मुंबईच्या सागरी किनाऱ्यावर वसलेले भूमिपुत्र म्हणजेच आगरी कोळ्यांनी. मंडळी, त्यातील एक महत्त्वाचा, उत्साहाचा, रंगाचा सण म्हणजे होळी. आणि त्यानिमित्तानं होळीची काही पारंपरिक गीतं आणि सुप्रसिद्ध कवींच्या काही हास्य कविता. मंडळी, होळी म्हणजे प्रसिद्ध गायक रमेश नाखवा यांचं गाणं वाजलं नाही तर नवलच. आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा, आमची दाराची हाय शिमगा, आमची दाराशी हाय शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. बारा महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. आमची दाराशी हाय शिमगा. माझ्या जीवाचे मैत्रा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैत्रा जातस कंचे बाजूला. कर तुझे झैलन का पुन्हाच्या बोल्या अना आम्हाला खायाला. रंगन रंगिली फुलां सजिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय. मंडळी, चला आता या सासरी गेलेल्या पोरी आता माहेराला आल्या आहेत. त्या सर्व माहेरी आलेल्या मुलींसाठी एक त्यांच्यावरच आधारित कवी श्याम माळी यांची गाजलेली कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. ज्याला त्याला आपली बायको प्यारी असते, ज्याला त्याला आपलीच बायको प्यारी असते ना. खरं सांगता दादूस, बायकोच जम भारी असते. ती गुलाबाची कली असतं, ती गालावरची खली असतं. ती गुलाबाची कली असतं, ती गाल्यावरची खली असतं. कवा कवा ती तिखट तिखट मटणाची नली असतं. लारण आयल्यावर चात भिजवलेली खारी असतं ना. खरा सांगता दादूस, बायकोच जाम भारी असतं. बिजा क न दिस तिला आपलेच संसारानं रमतं. जोरीदार दिलवला असल तर तिची जोरी जाम जमतं. मग सोनू, पिल्लू, बाबू नावाशी नवऱ्याची जाम लारी असतं ना. खरं सांगताय दादूस, बायकोच जाम भारी असतं. कोणची तरी बंदिश असतं, कोणची तरी पोर असतं. आवरी कामा करूनशी पण मदावानी गोर असतं. कोणाची पक्की जारी तर कोणाची बारीक कारी असतं ना. खरं सांगताय दादूस, बायकोच जाम भारी असतं. बायकोच जाम भारी असतं. अरे बायको सगळ्यांचीच जाम भारी असतं. पण आता शिमगा आयला, होली आयली, आता शिमग्याच्या भाका नको का देवाला. चला चला. अरे कोय कोय कोमेटी उंदराने पल्लवली लंगोटी. अरे ते घराचा पोकल वास ऐनाची बाईना घेतला बिगर जायना, ऐनाची बाईना घेतला बिगर जायना. दिरतीचा साबू अंगाला लावू, खोता रे खोता करू नको बाता, नाहीतर खाशील ढोंगणावर लाता. हौलीचा सणाला गावाला
वेसवचा वाजतोय बेंड बाजा पोरा पोरी नाचून करतान मजा नाचत नाचत जाऊ फिरवला वाजत गाजत हानू हावलाईला चांद निघाला पुनवायचा चांद निघाला पुनवायचा चला र पोरांदो नाचावला चला र पोरांदो नाचावला हौलीचा सणायला गावाला हौलीचा सणायला गावाला चला र पोरांदो नाचावला चला र पोरांदो नाचावला मंडळी, होळीला म्हणजेच हावलीला नाचायला पोरींना आपण आमंत्रण दिलंच आहे, पण त्या पोरी कशा नटून नखरे करून येतात ते आपल्या कवी रामनाथ म्हात्रे यांच्या कवितेतून आहे. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जातन उंदरासारख्या उऱ्या मारतन जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जातन उंदरासारख्या उऱ्या मारतन जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. सारी नको हिला चोली नको या पंजाबी ड्रेस घालतान. रंगारंगाच्या टिकल्या लावून या केसांना बॉबकट मारतान. सुरमाना ते काजल डोल्यान भरी तन मांजरेवानी काल्या वाटतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जाताना उंदरासारख्या उऱ्या मारतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. तरे तरेचा मेकअप करून शिही नको ती कापर घालतान. रेखा हेमान श्रीदेवी बघा स्वतःला जशा समजतान. रस्त्याला जाताना तोऱ्याशी चालताना पाहिजे त्याची मस्ती करतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जाताना उंदरासारख्या उऱ्या मारतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. मुंबईचे हॉटेलानं खावाला जाताना भजीवर पाव खातान. 2-2 ग्लास पाणी पिऊन ऑर्डरवाल्याची मस्करी करतान. मुंबईचा बहाणा करून जाताना पिक्चर बघावा या शिरतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जाताना उंदरासारख्या उऱ्या मारतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. चौपाटी जाऊन भेलपुरी खाऊन चपाटी बंदरावर बसतान. नाचत नाचत या हसत हसत बघा पिक्चरची गाणी या बोलतान. उऱ्या मारत दिसभर मुंबईला फिरतान सांचे पारा घरा येतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. आमच्या पोऱ्या बघा फिरावा जाताना उंदरासारख्या उऱ्या मारतान जशा प्लास्टिकच्या बावल्या दिसतान. मंडळी, सर्व महिला पुरुष अबाल वृद्ध पोरी पोरं नटून थटून होळीजवळ येतात आणि फेर धरून नाचू लागतात. तोच आमचे प्रदीप दादा आपल्या गीतातून बोलतात. सन शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला. सन शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला. रे चला हवली भोवती नाचा हो हवली भोवती नाचा. चंदन कातीला सुताराणी हो कातीला सुताराणी. वंडे पारिले बंदवानी हो पारिले बंदवानी. रे खांदा मारा आई माऊलीला हो मारा आई माऊलीला.
बाजा वाजून सारे नाचा हो, वाजून सारे नाचा. मंडळी, आगरी कोळीवाड्यातील होळी ही लहान मुलं 15 दिवस आधीपासूनच सुरू करतात. होळी आधी येणाऱ्या छोट्या होळीला कोंबर हावली म्हणून संबोधण्यात येते. सजून धजून होळी जेव्हा उभी केली जाते तेव्हा ती इतकी सुंदर दिसते की तिच्या भावाला ती उपवर झाल्याची चिंता सतावत असते. तेव्हा तो म्हणतो, निरचोली फाटली गो, हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो, चिंता काय परली गो, पाठीचे बंदवाला. ह्याच आशयाचे हे गीत आपल्या रसिकांसाठी. लाने गो झांजुराचे, हवले झांजुराचे, हवलूबाई गोरी ये गो, न पैयाचा धुलेरा गो, हवलय धुलेरा गो, पूरे तुझे मेरी ये गो, पैयाचा धुलेरा गो, हवलय धुलेरा गो, पूरे तुझे मेरी ये गो. लाने गो झांजुराचे, हवले झांजुराचे, हवलूबाई गोरी ये गो. लाने गो झांजुराचे, हवले झांजुराचे, हवलूबाई गोरी ये गो, पैयाचा धुलेरा गो, हवलय धुलेरा गो, पुरे तुझे मेरी ये गो, पैयाचा धुलेरा गो, हवलय धुलेरा गो, पुरे तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो, हवले फाटली गो, कोपरा दाटली गो, मिरचोली फाटली गो, हवले फाटली गो, कोपरा दाटली गो, चिंता काय परली गो, हवले परली गो, पाठीचे बंधवाला, चिंता काय परली गो, हवले परली गो, पाठीचे बंधवाला. हो मुसा रचिला गो, हवले रचिला गो, गावाचे रयतिनी. हो मुसा रचिला गो, हवले रचिला गो, गावाचे रयतिनी. हो मुसा मारिला गो, हवले मारिला गो, गावाचे मरव्यानी. हो मुसा मारिला गो, हवले मारिला गो, गावाचे मरव्यानी. आग न लाविली गो, हवले लाविली गो, प्रदीप पाटलानी. आग न लाविली गो, हवले लाविली गो, प्रदीप पाटलानी. सती हवल डुलते गो, हवले डुलते गो, अग्नीचे होमा मंदी. सती हवल डुलते गो, हवले डुलते गो, अग्नीचे होमा मंदी. पहिल्याचा धुलेरा म्हणजे पायाची धूळ. पायाची धूळ उडवत उडवत होळी आली आणि तिला पोरा पोरींनी नाचवली. आता जमलेली पोरं मुलींची मजे मध्ये कशी खिल्ली उडवतात ह्यासाठी आपण संदेश दादाला बोलूया आणि त्यांची वात्रटिका आपण ऐकूया. तू येतच तिमिरांची तेजाक, कव माझे क तर कव ते विजाक. फाउंडेशनचा जार पॅक लावूनशी पण तुझा तेज कवा नाही दिसला. मी जायलू बाजूला ना विचारा तो विजा फसला. तरी तू बोलतस ये दिल मांग मोर आहे. तरी तू बोलतस ये दिल मांगे मोर आहे. बाय जरा हलू बोल, पक्क टपलन चोरावर मोर आहे. लगीन जमने म्हणून हात दाखवायला गेलीस भटाला. लगीन जमने म्हणून हात दाखवायला गेलीस भटाला. भट बोलला पहिले बता तेरे हातों में ग्लो है क्या. औरत धवून चुपच रेषा दिसत नाही तुझ्या. बबली तेरा साबण स्लो आहे क्या. रस्त्याला चालताना नखरा जरा कमी कर. रस्त्याला चालताना नखरा जरा कमी कर. बजाज आयलँड्सवाला लाख बोलतील का जिओ बेफिकर. ना सोब ना ढोब, ना सोब ना ढोब तरी पण घालतस कपडं फिट. ना सोब ना ढोब तरी पण घालतस कपडं फिट. मग काय एबीपी माझं सांगूनच ठेवलाय उमरा डोलनं बघा नीट. मग काय एबीपी माझं सांगूनच ठेवलाय उग्रा डोलानं बघा नीट. वाकटीसारखे सुकले तू न बाई पण तुझा झायला जाम. तुला बघल्यावर डोकं उठते ना लावायला लागते झेंडूबाम.
कपरेवर दाग पडला तरी चालल, पण मनाला दाग नाही पडला पाहिजे. कपरेवर दाग पडला तरी चालल, पण मनाला दाग नाही पडला पाहिजे. ऐसा बोलने वाले हम बहुत सच्चे है. तुला वाचवासाठी मनात दाग लागला तर चालल, मग दाग अच्छे. आता ऐक हे संदेशचा ना हाक दे तू कवाबी. आता ऐक हे संदेशचा ना हाक दे तू कवाबी. कारण आपण LIC हाव, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. समजवून थकले हो मी, पक्का म्हणजे पक्का कटलाय. समजवून थकले हो मी. मनात रजा घेऊन दे, रस्ता सोर माझा ना. चल आता हवा येऊन दे, चल आता हवा येऊन दे ना. चल आता हवा येऊन दे. मंडळी, कोंबर होळी, मोठी होळी संपली की येऊन ठेपतो तो रंगपंचमी म्हणजेच धुळवड साजरी करायचा दिवस. पूर्वी एकमेकांच्या दारात धूळ टाकून भाका म्हणजेच टोचून बोलले जात असे. ते असे, आबलांची पडली 7 कबुतरी, एक कालन एक नीलं. आबलांची पडली 7 कबुतरी, एक कालन एक नीलं ना. आमच्या रामनाथ दादाच्या तोंडाला लागलं टालं. देवाची कृपा आम्हावर, फुल्यांना पोसतोय समिंदर. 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 हे जगतोय आम्ही त्याच्यावर, फुल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, फुल्यांना पोसतोय समिंदर. देन देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याचं रेती मीठ आणि म्हावर. ऐशी आमची शेती बर, फुल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, फुल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, फुल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर,